we will continue our quiz. But for now, let's welcome our next performers from group Bandabab Legiche. Mr. and Mrs. Deepak Pansambal with Ira. Mr. and Mrs. Shankar Shinde with Gargi. Mr. and Mrs. Rajkumar Zada with Anvi. Mr. and Mrs. Swaskalvikatte with Anisha. This performance will illuminate the father and daughter relationship. नमस्कार मित्रांनो, कोणालाही विचारलं की या जगातील सर्वात सुंदर असं नातं कोणतं, तर पहिलं उत्तर येतं आई आणि मुलगा. पण आज आम्ही तुम्हाला गोष्ट सांगणार आहोत एका अनोख्या अशा नात्याची, वडील आणि मुलगी. चला तर मग गेट रेडी फॉर द राईड. अहो मॅडम, किती वेळ आणखी? अहो थांबा, काय मुहूर्त काढून आलात का? अहो मिस्टर, अभिनंदन. काय? मुलगी. यस. अहो सावकाश जरा. हो, आता आम्हाला शिकवा. छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी. छन छन करती नन्ही परी जब दौड़ी दौड़ी आती है, खिल जाता है परिवार जब बेटियां मुस्काती. चंदा सी प्यारी गुड़िया लक्ष्मी ये घर आंगन की, जगमग करती मेरी दुनिया रौनक ये हर सावन की. ओ बेटिया रानी मेरी, तू ही मेरा सम्मान है. या बाप लेकीचं नातं फार मजेशीर असतं बरं का. लेक जर रुसली तर समजूत काढायला बाबाच पहिले धावतात. पापा, आईस्क्रीम आणले तुम्ही? दिदू, आज नाही बाळा, बाहेर खूप थंडी आहे, नेक्स्ट टाइम. पण तुम्ही मला पिंकी प्रॉमिस केलं होतं की आणणार. मी तुमच्यासोबत बोलणार नाही. नाकावरच्या रागाला औषध काय, गालावरच्या फुग्यांचं म्हणणं तरी काय. माझी लाडली ग, माझी गोडली ग, सांगा आमच्या छकुलीला झालं तरी का. मंडळी हो ऐका, सांगतो गोष्ट दोन मुलांची. मंडळी हो ऐका, सांगतो गोष्ट दोन मुलांची. पांडू आणि बंडू दोन होती मुलं, एक होत शाण, एक होता खुळ. पांडू होता पठ्या, बंडू होता रड्या. पांडू खाई पेढे, बंडू खाई छड्या. आय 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 आय. पांडू होता गुणी, बंडू होता उच्च. पांडू होता गुणी, बंडू होता उच्च. मी आहे पांडू आणि बंडू कोण? तुच्छ. अरे अरे, ही पोरगी बोलली की आणि हसली सुद्धा. लेकीचं विश्वही बदलत असतं. यात तिच्या बाहुल्यांबरोबर तिचे साथीदार असतात बाबा. परी, झाला का अभ्यास? आलेच मी आता. अकेले तुम, जो हम तुम संग है तो फिर क्या गम. तू मेरा दिल, तू मेरी जान. ओह, I love you, Daddy. तू मासूम, तू शैतान. But you love me, Daddy. तू मेरा दिल, तू मेरी जान. Oh, I love you, Daddy. तू मासूम, तू शैतान. But you love me, Daddy.
लेक मोठी होत असते, पण वडिलांची जबाबदारी आणि धावपळ वाढलेली असते. अहो, आत्तापासूनच मुलीच्या शिक्षणाची आणि लग्नाची चिंता असते. आई बाबा कधी येणार? अन्वी, बाबा येतील एवढ्यात, तू झोप बरं. नाही, बाबा गोष्ट नाही सांगितलं तर मला नाही झोप येत. कोमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड, डोळा सुकलेले पाणी. कोमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड, डोळा सुकलेले पाणी. रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही. झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजेतच तरी पण येशील खुशीत. सांगायाची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची या कहाणी तुला. ना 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 ना. तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ. तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ. किसी ज़बान में भी वो लफ्ज़ ही नहीं कि जिनमें तुम हो क्या तुम्हें बता सकूँ. मैं अगर कहूँ तुम सा हंसी कायनात में नहीं है कहीं, तारीफ ये भी तो सच है कुछ भी नहीं. तुमको पाया है तो जैसे खोया हूँ. आणि शेवटी ती वेळ येऊन ठेपते, ज्याची स्वप्न आईबाबांनी अनेक वर्ष पाहिलेली असतात, त्यासाठी अनेक खस्ता खाल्लेले असतात, बरीचशी कॉम्प्रोमाइज केलेली असतात. उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज ऊंची है ये पार करा दे. बाबा मैं तेरी मलका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे. मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो, दिलबरो, मुड़ के ना देखो दिलबरो. जुदाई हो तो दहलीज दर्द की भी पार करा दे. बाबा मैं तेरी मलिका, टुकड़ा हूँ तेरे दिल का, एक बार फिर से दहलीज पार करा दे. श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. हरवलेल्या नात्या गोत्यात ही पोरच शहाणी,
नाती सांभाळणाऱ्या लेकीसाठी बाप पाठी राख्यावानी. जाणता बाप तो दैदिप्यमान जिंदगानी, मंद हसत आशीर्वाद देई. आपुली सावली मोठी जाणी, आपुली सावली मोठी जाणी. देखो देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए न कोई कहानी. देखो देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए न कोई कहानी. दिल पर है दिलकश है दिलदार नजारे हैं, आज जमीन पर उतरे कितने सितारे हैं. अकलो होश नमी दानम, हम है दिल है और जानम, बस दीवानगी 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 है. ना कोई रहसन ना रहबर, ये इल्जाम लगे किस पर, बस दीवानगी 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 है. All the hot girls put your hands up and say Om Shanti Om. All boys, come on, make some noise and say Om Shanti Om. सॉरी, थोडं अवघड काम आलंय. बाप माझा कधी जगलाच नाही. जन्माला घातलं पण बालपण आईच्या कुशीत गेलं. बापाला वाटूनही झोपताना कधी कुशीत घेता आलं नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. शाळेत पाठवून कर्तव्य केलंच, आईनेच मग पुढचं ड्रिलिंग पार पाडलं. कामाच्या ओझ्याखाली इच्छा असूनही अभ्यास कधी घेता आला नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. प्रत्येक आनंदाला आईचं हास्य पाहून हसलो आणि दुःखाला अश्रू पाहून रडलो. पण माझ्या प्रत्येक आनंदापोटी स्वतःचा आनंद विसरून गेलेला बाप मला कधी दिसलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. माझ्या आजारपणात आई कायम जवळ बसून रडत होती. तिला मी विसरू शकलो नाही. पण बाहेर डॉक्टरला भेटून उपचारासाठी खस्ता खाणारा बाप मला कधी दिसलाच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. नोकरीसाठी आईने केलेली प्रार्थना बघून हळवा झालो, पण बापाने 4 ठिकाणी टाकलेल्या शब्दांची किंमत कधी कळलीच नाही. खरंच बाप माझा कधी जगलाच नाही. लग्न लावून सुखाने संसार करा म्हणणाऱ्या आईचे प्रेम घडलेले कधीच जाणवले नाही. पण डोळ्यात सुख आणि आनंदाच्या पाणवलेल्या कडा जपून खर्चाचे हप्ते भरणारा बाप कधी दिसलाच नाही. खरंच माझा बाप कधी जगलाच नाही. ओके, सर्व प्रिय बाबास हॅपी फादर्स डे. तुमच्याच काळजाचा तुकडा. थँक्यू व्हेरी मच. हे मला थोडं सरप्राईज होतं. ओके, थँक्यू.